Welcome student to the next lecture of group theory lecture series. In previous lectures we have discussed what is meant by homomorphism, what is meant by one-one function, what is meant by onto function and how we can find out kernel of any homomorphism. And in this lecture we are going to discuss isomorphism of groups. So first of all we are going to see definition of isomorphism of groups. So let's start with it. Definition 3.21. A group homomorphism. That means first of all we should want homomorphism, and we know that homomorphism is from homomorphism A from G star to G dash star dash, where J is a group with respect to operation star, J dash is a group with respect to operation star dash, is called an isomorphism if F is 1-1 and onto. If F is 1-1 and onto. So, first of all, we want F should be group homomorphism. F should be group homomorphism. Then second should be F is 1-1 and third one is F is onto. And in previous lecture we have discussed function is 1-1 if and only if kernel of F is equals to identity. Okay, so to show function mapping is 1-1, we will show kernel of F is equals to just identity, and third property is we have to show F is onto. We know that we take any element from this and we show that it has previous image in G. So first example, then notation. If F from G to G dash is an isomorphism, if F from G to G dash is an isomorphism, then we say that G is isomorphic to G dash. If mapping F from G to G dash satisfies all these three properties, then we can say G is isomorphic to G dash. And it is denoted by this symbol. This is the symbol for showing isomorphism. By this we can read it as J is isomorphic to G dash. Now we are going to discuss examples based on showing homomorphism 1-1 and onto. So example number first. Consider a group Z5 with respect to addition modulo 5. This is our first group and G is equals to A square, A cube, A raised to 4, A raised to 5 is equals to identity. So this is the group containing 5 elements and cyclic group generated by this A, because first power of A is A, second power of A is A square, third power of A is A cube, fourth power of A raised to 4 is A raised to 4 and fifth power of A raised to 5 is identity. So this is a cyclic group generated by A. Then they have asked us show that A from Z5 to G. Z5 is our first group and G is our second group. And mapping is this one. This mapping is important. Fn bar is equals to A raised to n for every n belongs to Z5. Okay. So this is our mapping. By this, using this, we have to show all these three properties.
show that a from Z5 to G denoted by Fn bar is equals to A raised to n for every n bar belongs to Z5 is an isomorphism. We have to show it is an isomorphism. So first of all, we have to show it is an group homomorphism. Then we have to show F is 1-1. We will show kernel of F is equals to identity. And third one is F is onto. So let's start with the solution. So what we have given, first of all, we will show it is an group homomorphism. So we will take two elements from Z5. Let M bar comma N bar belongs to Z5. So F of M bar addition modulo 5 N bar. We have taken addition modulo 5 is the operation of first group. So F M bar plus N bar is equals to F Mn plus bar. And by mapping, if we have here N bar, we get A raised to N. So here we have M plus N bar. So we will get A raised to M plus N. After separating power, we get A raised to M into A raised to N. So this is just F of M bar. This is just F of N bar. So from this, F is a group homomorphism. So first property is satisfied. Now next is to show F is 1-1. We will show F is 1-1. For that, we will show kernel of F is equals to identity. So kernel of F is, we know, we have already discussed the definition of kernel of F in previous lecture. So what is kernel of F? Is equals to N bar belongs to Z5 such that Fn bar is equals to identity. So what is the identity in G dash? Identity in G dash is just E. So here we get E. So when A raised to N is equals to identity, whenever N is equals to 5. So N is equals to 5. Whenever we know that here A raised to 5 is identity, then A raised to 10 is also identity, because this A raised to 10 we can write A raised to 5 square, and we know that A raised to 5 is identity. So identity is just identity. So A raised to 5 is identity, A raised to 10 is identity, A raised to 15 is identity. So any number dividing 5, that means any number divided by 5 is gives us identity. So any n divided by 5 gives us A raised to n is equals to identity. So here 5 is our n. So what is 5 in Z5? Because our Z5 n crumb n comes from Z5. So what is 5 in Z5? What is the value of 5 congruent modulo Z5? It will be 0. So we get kernel of F is equals to 0. Whenever N is equals to 0, we get A raised to 0 is equals to identity. A raised to 5 is equals to identity. So all these numbers 0, 5, 10 are 0 congruence to 0 modulo 5. 5, 10, all these number will be 0 against the modulo 5. From this we get kernel of F is equals to just identity. So F is 1-1. Now how we can say onto? We know that we have mapping F of N bar is equals to A raised to N, where this element comes from A square, A cube, A raised to 4, A raised to 5 is equals to identity. And these elements come from Z5. Z5 contains elements 0 bar, 1 bar, 2 bar, 3 bar and 4 bar. So take any element. So take any element of the type A raised to N. If we take A, so we get A raised to 1. So what is the value of 1 N
value of n is 1, so here 1 is present. A is for a square, value of n is 2, so here 2 is present. For a cube, so 3 is present. That means if we take any element from this, we get pre-images. Here we get n. Take any element like this and we get here pre-images from z5. If we take a raised to 5, जर आपण a raised to 5 घेतला तर इथे काय येईल a raised to 5, बट इथे काय येईल मग आता आपला n काय येईल आपल्याकडे, आपल्याला माहित आहे 5 इज कॉन्ग्रुएंट टू 0 मॉड्युलो 5, सो वी कॅन टेक हिअर f ऑफ 0, दॅट मीन्स a raised to 0 इज इक्वल्स टू आयडेंटिटी. ओके, सो फॉर एनी एलिमेंट फ्रॉम दिस g वी गेट प्री इमेज फ्रॉम z5. So how they have mentioned, for any a raised to r belongs to g, there exists r bar belongs to z5 such that f of r bar is equals to a raised to r. That means for any element a raised to r, we have r from z5. म्हणजे कोणत्याही a raised to r साठी इथे r कुठून भेटणार आहे, z5 मधन, such that f of r bar is equals to a raised to r. Hence from this f is onto, so from first, second and third, f is an isomorphism. That is what we have asked for. Now second problem is, let r plus be a group of real numbers under addition. That means our first group is r with respect to addition. Here identity is 0. Now second group is the group of positive reals under multiplication. That means positive reals under multiplication. This group is shown by r plus. So under multiplication identity is 1 for this group. Show that they have asked us f from r to r plus, defined by, our mapping is f of x is equals to 2 raised to x for every x belongs to r is an isomorphism. Same way we have to first show that it is a group homomorphism, then f is 1-1, and then we have to show f is onto. So group homomorphism is an easy step. Take any two elements x comma y belongs to r, so consider f of x plus y is equals to, we get 2 raised to x plus y, and this after separating we can write 2 raised to x into 2 raised to y. So this is f of x and this is f of y. So f of x plus y is equals to f of x into f of y. So this is an group homomorphism. इथे addition का आली, कारण की पहला group आपला with respect to addition होती. इथे multiplication का आला, कारण की second group होता आपला with respect to multiplication. So from this we can say that it is an group homomorphism. Now next part is, we have to show it is an onto. So by previous discussed theorem, we can say that x belongs to kernel of f if and only if f of x is equals to e dash. What is identity of second group? Identity of second group is, what is the identity of r plus? It is an 1. And what is f of x? F of x is 2 raised to x is equals to 1. When it is possible, when 2 raised to x is equals to 1, whenever x is equals to 0. So kernel of f is equals to singleton 0. So it has consist only identity of r. So it is an 1-1 function. Now remaining part we have to show here is, f is an onto function. So here we have to keep in mind that we can take this. Let y belongs to r plus. So we have to find out f of x is equals to y. Okay, that means for this y we have to find out this x. So what is x here?
what is f of x here? 2 raised to x. So we have to find out 2 raised to x is equals to y. So आपल्याला x असा घ्यायचा आहे की 2 raised to x काय आला पाहिजे, y आला पाहिजे. ओके, x कसा घ्यायचा आहे आपल्याला, असा फाइंड आउट करायचा आहे 2 raised to x is equals to काय आला पाहिजे आपल्याकडे, y आला पाहिजे. सो काय घेता येईल मग आपल्याला, समजा आपण x is equals to log टू द बेस 2 x घेतला. ओके, सॉरी फॉर y, वी हॅव टू टेक हिअर y. सो x इज इक्वल्स टू लॉग ऑफ 2 ऑफ y. सो बघूया आता 2 रेज टू x इज इक्वल्स टू y भेटतोय का नाही. हा x आपल्याला कॅल्क्युलेट फाइंड आउट करायचा होता आणि तो कुठला कुठून येणार आहे, आपला रिअल नंबर असणार आहे, कारण की लॉग y आणि लॉग 2 हे रिअल नंबर असणार आहे ना व्हॅल्यू कॅल्क्युलेट केल्यानंतर. सो f ऑफ x इज इक्वल्स टू 2 रेज टू x. सो 2 रेज टू x, x ची व्हॅल्यू काय, लॉग बेस 2 ऑफ y f ऑफ x. ओके, सो टेकिंग लॉग ऑन बोथ साइड्स वी गेट लॉग ऑफ f ऑफ x. आपल्याला काय पाहिजे, f ऑफ x इज इक्वल्स टू y ना. सो लॉग अप्लाय केल्यानंतर हा पुढे येईल ना, लॉग टू द बेस 2 ऑफ y इंटू लॉग 2, अँड वी नो दॅट लॉग y, लॉग y टू द बेस 2, हाऊ वी कॅन राईट, लॉग ऑफ y अपॉन लॉग ऑफ 2, अँड दिस इज अवर लॉग ऑफ 2. सो लॉग ऑफ f ऑफ x, सो लॉग ऑफ 2, लॉग ऑफ 2 गेट्स कॅन्सल, वी गेट लॉग ऑफ f ऑफ x इज इक्वल्स टू लॉग y. आफ्टर टेकिंग अँटी लॉग वी गेट f ऑफ x इज इक्वल्स टू y. सो अशा पद्धतीने आपण हा x काय केलेला होता, सिलेक्ट केलेला होता फ्रॉम 1, 2 अँड 3. व्हॉट वी गेट फ्रॉम 3, वी गेट f इज एन ऑन 2, अँड फ्रॉम 1, 2 अँड 3 वी नो वी गेट दॅट f इज एन आयसोमॉर्फिझम. ओके, नाउ नेक्स्ट डेफिनेशन, इम्पॉर्टंट डेफिनेशन फॉर द एमसीक्यू पर्पज. एन आयसोमॉर्फिझम फ्रॉम ए ग्रुप जी ऑन टू इट्सेल्फ इज कॉल्ड एन ऑटोमॉर्फिझम. ओके, सो म्हणजे आतापर्यंत आपण जी टू जी डॅश असेल तर त्याला काय म्हणतो आपण, आयसोमॉर्फिझम. आता बघतोय ना आपण तेच. ओके, बट एफ फ्रॉम जी टू जीच असेल, म्हणजे सॉरी जी टू जीच असेल इथे सेम ग्रुप, दोघं जर सेम ग्रुप असतील इथे, आतापर्यंत डिफरंट ग्रुप होते, त्यांचे ऑपरेशन पण डिफरंट होते, पण जी वरन जी वरती जर ऑपरेशन डिफाईन केलेलं असेल, मॅपिंग डिफाईन केलेलं असेल, तर त्याला काय म्हणतो आपण, ऑटो मॉर्फिझम. एमसीक्यूला विचारलं जाईल ऑटो मॉर्फिझम. ओके, सो नाउ नेक्स्ट प्रॉब्लेम, हियर वी हॅव टू टेक लेट जी बी अ ग्रुप अँड एफ फ्रॉम जी टू जी बी अ मॅप डिफाइन बाय एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू एक्स इनवर्स. सो अवर डिफाइन मॅप इज हियर एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू एक्स इनवर्स फॉर एव्हरी x belongs to g. Our mapping is from f from g to g. This is our automorphism. This is our what? Automorphism. Since f is mapping defined g to g, so we have given mapping f of x is equals to x inverse for every x belongs to g. Prove that. First is, if G is abelian, then F is an isomorphism. We have to consider G is an abelian, then we have to show F is an isomorphism. This mapping is an isomorphism, and we can easily show that using this. And now next is, if F is homomorphism, if we have given F is homomorphism, then we have to show that G is abelian. So keep in mind, if G is abelian, it implies F is isomorphism, and
If F is group homomorphism, this implies G is abelian. It might be asked in MCQ type exam. They might be asked if G is abelian, then mapping it from G to G is called is an isomorphism, homomorphism, like this. So first of all, we have to consider, in first part we have to consider G is abelian, then we have to show that it is an F is an isomorphism. So consider, let G be an abelian group. So as G is abelian, we get xy is equals to yx for every xy belongs to G. So let consider, we have to show it is an isomorphism. For isomorphism, we have to show satisfy all these three properties. So let xy belongs to G. So our mapping is f of x is equals to x inverse. So consider any two elements xy belongs to G. So f of xy is equals to what? If here we have x, we get x inverse. So if we are here xy, so here we get xy inverse. So we know that xy inverse is y inverse x inverse, and we can write this as x inverse into y inverse. We can write y inverse into x inverse as x inverse into y inverse because of G is abelian. Here we have to use abelian commutative property. म्हणून हे आपल्याला गिवन होतं, कारण की y इनवर्स x इनवर्स इज इक्वल्स टू आपल्याला x इनवर्स y इनवर्स तेव्हाच लिहू शकतो ना ज्यावेळेस g काय असेल आपला abelian असेल. सो हियर वी गेट x इनवर्स y इनवर्स अँड वी नो दॅट x इनवर्स इज जस्ट f ऑफ x अँड y इनवर्स इज जस्ट f ऑफ y. सो f ऑफ x y इज इक्वल्स टू f ऑफ x इनटू f ऑफ y. फ्रॉम दिस f इज अ ग्रुप होमोमॉर्फिझम. नाउ वी हॅव टू शो इट इज अन 1 1. Our mapping is 1 1. So let x belongs to kernel of f if and only if f of x is equals to e. So what is f of x? F of x is equals to x inverse is equals to identity. So we multiply both sides by x. We have aplala x ची value calculate करायची आहे ना. x कसा भेटू शकतो इथे? x inverse नकोय आपल्याला. मग x inverse ला eliminate करण्यासाठी आपण काय introduce करू शकतो? x ने त्याला multiply करू शकतो. So we get x into x inverse is equals to here x into e. So x into e is just x. Ani x into x inverse kaya asel just identity. So x chi value kaya bhetlili aplyala identity. So kernel of f is equals to kaya just identity. So from this we can say that f is a 1 1 mapping. Now let we have to show. वी हॅव टू शो आपल्याला असा एक्स घ्यायचा आहे की इथे काय भेटेल आपल्याला? वाय भेटेल. सो एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू काय पाहिजे आपल्याला? वाय. आणि मॅपिंग काय आपल्याकडे? एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू काय? एक्स इनवर्स. सो एक्सच्या ठिकाणी असं काय पुट केलं की तुम्हाला इथे वाय भेटेल? एक्सच्या ठिकाणी तुम्ही असं काय पुट केलं तर तुम्हाला इथे वाय भेटेल? समजा एक्सच्या ठिकाणी मी वाय इनवर्स घेतला. सो वाय इनवर्स ऑफ इनवर्स काय होऊन जाईल? जस्ट वाय. म्हणून एक्स इज इक्वल्स टू काय घ्यायचं आपल्याला? वाय इनवर्स. लेट वाय बिलॉंग्स टू जी. हेन्स कन्सिडर एक्स इज इक्वल्स टू वाय इनवर्स बिलॉंग्स टू जी सच दॅट एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू एक्स इनवर्स. इफ यू पुट द व्हॅल्यू ऑफ एक्स एज वाय इनवर्स, सो वी गेट वाय इनवर्स ऑफ इनवर्स, अँड वाय इनवर्स ऑफ इनवर्स इज नथिंग बट जस्ट वाय. So from this we get f is an onto. So from 1, 2 and 3 f is an isomorphism. Now second property we have to prove, f is a group homomorphism, then g is abelian. Homomorphism in f, tar aplyala g la kay show karayche? Abelian. Abelian property maithe na. xy is equals to काय शो करायचं आपल्याला? वाय एक्स. सो कन्सिडर लेट ए बी ए ग्रुप होमॉर्फिझम. हे काय आपल्याला गिवन आहे? टेक एनी टू एलिमेंट्स एक्स वाय बिलॉंग्स टू जी. सो एक्स वाय इज इक्वल एक्स वाय कन्सिडर केलं आणि एक्स वाय ला काय शो करायचं आपल्याला? वाय एक्स. म्हणजे एक्स वाय इज इक्वल्स टू काय शो करायचं आपल्याला? वाय एक्स.
सो एक्स वाय ला कसं लिहू शकतो आपण एक्स वाय इनवर्स ऑफ इनवर्स म्हणजे इनवर्स इनवर्स गेट्स कॅन्सल जस्ट काय उरेल मग एक्स वाय उरेल आणि एक्स वाय इनवर्स काय असतो आपल्याकडे वाय इनवर्स इंटू एक्स इनवर्स आणि हा इनवर्स ऍज इट इज आणि माहितीये मॅपिंग काय आपल्याकडे एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू एक्स इनवर्स मग याला समजा आपण एक्स मानलं तर एक्स इनवर्स बद्दल कसं लिहू शकतो एफ ऑफ वाय इनवर्स एक्स इनवर्स याला टोटली काय मानलंय आपण एक्स मानलंय सो एक्स इनवर्सला कसं लिहू शकतो एफ ऑफ एक्स सो होमोमॉर्फिझम आहे म्हणून हे काय होऊ शकतं सेपरेट होऊ शकतो ना एफ ऑफ वाय इनवर्स इंटू एफ ऑफ एक्स इनवर्स सो एफ ऑफ वाय इनवर्स काय आपल्याकडे वाय इनवर्स ऑफ इनवर्स कारण की एफ ऑफ एक्स काय एक्स इनवर्स सो एफ ऑफ वाय इनवर्स काय असेल एफ ऑफ वाय इनवर्स ऑफ इनवर्स आणि एफ ऑफ एक्स इनवर्स काय असेल एक्स इनवर्स ऑफ इनवर्स सो दिस इज वाय अँड दिस इज एक्स सो वी गेट वाय एक्स वी हॅव कन्सिडर एक्स वाय अँड वी गेट वाय एक्स सो फ्रॉम दिस व्हॉट फ्रॉम दिस एक्स जी इज अँड अवर एबिलियन ग्रुप बाय दिस वे वी हॅव शोन ऑल दिस टू प्रॉपर्टीज Now next example is let G be a group and A belongs to G. Show that if A from G to G defined by F AX is equals to AX inverse AX A inverse for every X belongs to G is an isomorphism. म्हणजे इथे काय असेल मॅपिंग कुठून जी टू जी आहे ना म्हणजेच इन शॉर्ट काय असणार ते ऑटोमॉर्फिझम आपल्याला काय करायचंय शो करायचंय ओके मॅपिंग कोणती कुठून कुठे जी टू जी आहे म्हणजे ऑटोमॉर्फिझम शो इज इक्वल्स टू ए एक्स ए इनवर्स ही काय आपली मॅपिंग आहे ओके सो आपल्याला आयसोमॉर्फिझम शो करायचंय म्हणजेच काय तेच जे आतापर्यंत करत आलो ते ग्रुप मॉर्फिझम शो करतो देन वन वन शो करतो देन ऑन टू शो करतो अँड फ्रॉम वन टू अँड थ्री एफ इज अन ऑटोमॉर्फिझम ओके सो टेक एनी टू एलिमेंट्स फ्रॉम जी लेट एक्स वाय बिलॉंग्स टू जी एफ ए एक्स वाय इज इक्वल्स टू सो हियर वी हॅव एक्स सो वी गेट ए एक्स इनवर्स सो हियर वी हॅव एक्स वाय सो instead of x we get here xy so a in bracket xy bracket complete into a inverse so we have to show that f a xy is equals to f a x into f a y okay so we know that what is f a x here a x a inverse okay what is f a y here a y a inverse and what we have here a high x high okay then y high a inverse फक्त कोण ऍडजस्ट करायचं आपल्याला a inverse into a आणि ते आपण ऍडजस्ट करू शकतो का कारण की a inverse into a काय असतो आपला आयडेंटिटीज असतो ना म्हणून वी कॅन ऍडजस्ट a inverse into a आणि सेपरेट केलं ए एक्स ए इनवर्स एका ब्रॅकेटमध्ये ए वाय ए इनवर्स एका ब्रॅकेटमध्ये सो वी गेट दिस इज ऍज एफ एक्स इंटू दिस ऍज एफ ए वाय सो फ्रॉम दिस एफ ए इज ए ग्रुप होमोमॉर्फिझम नाऊ वी हॅव टू शो इट इज अन वन वन सो इन्स्टेड ऑफ शोईंग कर्नल ऑफ एफ इज इक्वल्स टू आयडेंटिटी वी विल शो लाईक दिस व्हॉट इज वन वन फंक्शन वन वन फंक्शन विज एफ इफ एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू एफ ऑफ वाय दिस इम्प्लाइज एक्स इज इक्वल्स टू वाय सो सेम वे वी कॅन शो लेट एक्स वाय बिलॉंग्स टू जी अँड एफ ए एक्स इज इक्वल्स टू एफ ए वाय सो व्हॉट इज एफ ए एक्स हे कन्सिडर करू आणि काय शो करू एक्स इज इक्वल्स टू वाय सो दिस इज ए एक्स ए इनवर्स दिस इज इक्वल्स टू ए वाय ए इनवर्स सो बाय कॅन्सलेशन लॉ लेफ्ट कॅन्सलेशन लॉ आणि राईट कॅन्सलेशन लॉ ने काय म्हणू शकतो एक्स इज इक्वल्स टू वाय
left cancellation A gets cancelled, right cancellation A inverse gets cancelled. So we get x is equals to y. So from this FA is 1 1. Now we have to show onto our mapping is FAX is equals to AX A inverse. And aapyala kay show karayche aahe? समजा इथे आपण झेड घेतला, झेड कुठला असणार आहे, मॅपिंग कुठून आहे, फ्रॉम जी टू जी आहे ना, म्हणजे फॉर झेड बिलॉंग्स टू जी वी हॅव टू शो एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू झेड. सो व्हॉट इज एफ ऑफ एक्स? एफ ऑफ एक्स इज ए एक्स ए इनवर्स इज इक्वल्स टू झेड, हे शो करायचं. मग एक्स काय घेऊ शकतो आपण ते अज्युम करा. एक्सला असं काय घेऊ शकतो आपण की इथे झेड भेटेल. मग समजा मी एक्सला असं घेतलं, इथे ए आहे ना, मग इथे ए इनवर्स घेतला म्हणजे ए आणि ए इनवर्स कॅन्सल आउट होऊन जातील. मध्ये कोणाला घेतो मी? झेड ला घेतो. आणि राईट साईडला इथे ए इनवर्स आहे तर मी ए ला घेऊन टाकतो, म्हणजे एक्स काय घेतला मी? ए इनवर्स झेड ए. म्हणजेच काय होऊन जाईल? एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू ए एक्स ए इनवर्स. आणि एक्स ची व्हॅल्यू काय ती पुट करतो मी ए इनवर्स झेड ए, आणि हा ए इनवर्स ऍज इट इज. सो दिस ए इंटू ए इनवर्स आयडेंटिटी झेड ऍज इट इज, ए इंटू ए इनवर्स आयडेंटिटी. सो वी गेट झेड. सो वी गेट एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू झेड. दॅट इज वॉट वी हॅव टू शो. फ्रॉम दिस एफ ए इज ऑन टू. सो फ्रॉम 1, 2 अँड 3 एफ ए इज अन आयसोमॉर्फिझम. ऑल्सो एफ ए इज आयसोमॉर्फिझम फ्रॉम जी इंटू इट सेल्फ. म्हणजेच एफ ए काय असणार आहे? मग ऑटोमॉर्फिझम असणार आहे. काय असणार आहे? ऑटोमॉर्फिझम असणार आहे. नाऊ लास्ट प्रॉब्लेम ऑफ दिस लेक्चर, नॉट चॅप्टर. ओके, सो द प्रॉब्लेम इज लेट जी इज इक्वल्स टू, जी इज द कलेक्शन ऑफ ऑल द मॅट्रायसेस ऑफ द टाइप ए बी मायनस बी ए, वेअर वेन एव्हर वेअर ए कॉमा बी बिलॉंग्स टू रिअल नंबर, कंट ए बी बिलॉंग्स टू सेट ऑफ रिअल नंबर्स, अँड ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर इज नॉट इक्वल्स टू आयडेंटिटी. एक ग्रुप आहे आपल्याकडे जी, तो कोणत्या मॅट्रिक्सचं कलेक्शन असणार आहे? ए बी मायनस बी ए ह्या टाईपचं मॅट्रिक्सचं कलेक्शन असणार आहे. ए बी कुठून असणार आहे? रिअल नंबर मधनं. आणि ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर काय असणार आहे? नॉन झिरो असणार आहे. म्हणजे या मॅट्रिक्सचा डिटर्मिनंट काय असणार आहे? तुमच्याकडे नॉन झिरो असणार आहे. दी ग्रुप अंडर मल्टिप्लिकेशन. सो आपल्याला माहिती आहे मॅट्रिक्स इज ए ग्रुप अंडर मल्टिप्लिकेशन. अँड सी स्टार इज इक्वल्स टू सी मायनस सिंगलटन झिरो. व्हॉट इज सी स्टार? सी काय? सेट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर. कॉम्प्लेक्स नंबर कसं राईट डाऊन करतो? ए प्लस आय बी. ए आणि बी कुठून असतात? रिअल नंबर. म्हणजे 1 प्लस 2i, 0 प्लस 2i, देन 3 प्लस 0i, म्हणजे इथे काय येईल? 3. इथे काय येईल? 2i. म्हणजे एव्हरी रिअल नंबर इज काय असतो? कॉम्प्लेक्स नंबर. हा जो बी आहे तो झिरो घेऊन टाका आणि ए व्हॅरी करत राहा, म्हणजे एव्हरी रिअल नंबर इज अन कॉम्प्लेक्स नंबर. अँड सी स्टार इज इक्वल्स टू सी मायनस सिंगलटन झिरो. सी मायनस सिंगलटन झिरो म्हणजे इथे सी स्टार मधनं सी मायनस सिंगलटन झिरो. स्टार म्हणजे काय? ज्यांचा इनवर्स एक्झिस्ट होत नाही ते आपण एलिमेंट काय करतो? इलिमिनेट करतो. सो इथनं काय झिरो काय केला? आपण तो इलिमिनेट केला. म्हणजे सी सी स्टार मध्ये आता झिरो प्रेझेंटच नाहीये, म्हणजे झिरो नंबरच नाही प्रेझेंट. ओके, द ग्रुप ऑफ नॉन झिरो कॉम्प्लेक्स नंबर्स. म्हणजे सो हा एक काय असणार आहे? ग्रुप असणार आहे. ओके, सो मॅपिंग बघा कुठून कुठे डिफाईन आहे. ए फ्रॉम सी स्टार टू जी, म्हणजे दिस इज हा आपला काय असणार आहे? फर्स्ट ग्रुप असणार आहे. अँड दिस इज अवर सेकंड ग्रुप. सो मॅपिंग इज फ्रॉम ए फ्रॉम सी स्टार टू जी डिफाईन बाय एफ ऑफ ए प्लस आय बी. म्हणजे एलिमेंट इथनं येणार आहे आणि मॅप कुठे होणार आहे? जी मध्ये. आणि जी कोणत्या टाईपचा आहे? मॅट्रिक्सचं कलेक्शन आहे ए बी मायनस बी ए. सो एफ ऑफ ए प्लस आय बी इज इक्वल्स टू ए बी मायनस बी ए फॉर ऑल ए प्लस आय बी बिलॉंग्स टू सी स्टार.
कारण की हा एलिमेंट कुठून येणार आहे, सी स्टार मधून येणार. ओके, इज एन आयसोमॉर्फिझम. हे काय शो करायचं आपल्याला? आयसोमॉर्फिझम आहे हे शो करायचं. मग खूपच इझी आहे. तेच ग्रुप होमॉर्फिझम, देन वन वन, अँड लास्टली ऑन टू. सो टेक के नेटू एलिमेंट्स. मग सी स्टार मॅपिंग कुठे कुठून कुठे आहे? फ्रॉम सी स्टार टू जी आहे ना. मग दोन एलिमेंट घेतले सी स्टारचे, ए प्लस आय बी, सी प्लस आय डी. मग आपल्याला काय शो करायचंय? एफ ऑफ ए प्लस आय बी इंटू सी प्लस आय डी इज इक्वल्स टू व्हॉट? एफ ऑफ ए प्लस आय बी इंटू एफ ऑफ सी प्लस आय डी. हे काय करायचं आपल्याला शो? मग आपण दोघं सेपरेटली फाइंड आउट करू, हे सेपरेटली फाइंड आउट करू, हे पण सेपरेटली फाइंड आउट करू, आणि दोघं इक्वल आहेत हे शो करून देऊ. सो एफ ऑफ ए प्लस आय बी इंटू सी प्लस आय डी. सो हे सॉल्व केल्यानंतर माहिती आहे ए इंटू सी ए सी, देन आय बी इंटू आय डी, आय इंटू आय, आय स्क्वेअर इज मायनस वन, मायनस वन इंटू बी डी, सो मायनस बी डी. सो दिस इज रिअल पार्ट, अँड व्हॉट इज इमॅजिनरी पार्ट? ए डी प्लस बी सी इंटू ब्रॅकेट इंटू आय. सो माहिती आहे की ज्यावेळी एफ ऑफ ए प्लस आय बी काय आपल्याकडे इमेज मॅट्रिक्स आहे कोणत्या टाईपचा? ए ए बी मायनस बी. सो इथे काय असणार आहे? हा ए अज्युम करा, याला काय अज्युम करा? बी. सो इथे काय ए ए, इथे काय बी मायनस बी, या टाईपचा. ठीक आहे, आता आपण ही साईड कॅल्क्युलेट केलेली, आता ही साईड कॅल्क्युलेट करू. सो एफ ऑफ ए प्लस आय बी आणि एफ ऑफ सी प्लस आय डी. एफ ऑफ ए प्लस आय बी म्हणजे काय? ए बी मायनस बी ए. एफ ऑफ सी प्लस आय डी म्हणजे काय? सी सी डी मायनस डी. सो प्रॉडक्ट घ्या दोघांचा, दोघं मॅट्रिक्सचा प्रॉडक्ट घेतल्यानंतर असं लक्षात आलं की हा मॅट्रिक्स आणि हा मॅट्रिक्स काय सेम आहे. म्हणजे जर आर एच एस सेम आहे तर एल एच एस पण काय असणार आहे? सेम असणार आहे. हेन्स एफ ऑफ ए प्लस आय बी इंटू सी प्लस आय डी इज इक्वल्स टू एफ ऑफ ए प्लस आय बी इंटू एफ ऑफ सी प्लस आय डी. सो एफ इज ए ग्रुप होमॉर्फिझम. फ्रॉम दिस वी कॅन से दॅट एफ इज ए ग्रुप होमॉर्फिझम. नाऊ फॉर कर्नल ऑफ एफ, कन्सिडर ए प्लस आय बी. आता इथला आयडेंटिटी एलिमेंट लागेल ना जी मधला. जी कोणता ग्रुप आहे? मॅट्रिक्सचं कलेक्शन. याच्यात आयडेंटिटी एलिमेंट कोणता असतो? वन झिरो झिरो वन. आणि बघा तो ही प्रॉपर्टी सॅटिस्फाय करतो, वन प्लस झिरो, वन स्क्वेअर प्लस झिरो स्क्वेअर नॉन झिरो आहे. म्हणजे तो मॅट्रिक्स काय असणार आहे? आयडेंटिटी मॅट्रिक्स या ग्रुपचा. सो आपल्याला ए प्लस आय बी बिलॉंग्स टू कर्नल ऑफ एफ सच दॅट इफ अँड ओनली इफ एफ ऑफ ए प्लस आय बी इज इक्वल्स टू काय? आय ई डॅश. ई डॅश म्हणजे काय? जीची आयडेंटिटी. जीची आयडेंटिटी कोणती? वन झिरो झिरो वन. हे केव्हा पॉसिबल आहे? मग एफ ऑफ ए प्लस आय बी कसा असतो? ए बी मायनस बी ए, म्हणजे ए ची व्हॅल्यू काय? कम्पेरिंग करस्पॉन्डिंग एलिमेंट. सो ए इज इक्वल्स टू वन अँड बी इज इक्वल्स टू झिरो. सो वी गेट ए प्लस आय बी इज इक्वल्स टू व्हॅल्यू ऑफ ए इज वन, व्हॅल्यू ऑफ बी इज झिरो. सो वन प्लस झिरो आय इज इक्वल्स टू वन. सो ए प्लस आय बी बिलॉंग्स टू सिंगलटन वन. म्हणजे कर्नल ऑफ एफ मध्ये कोण प्रेझेंट आहे? वन. आणि वन कोणाची आयडेंटिटी आहे? सी स्टारची. माहिती ना सी स्टारची आयडेंटिटी म्हणजे ए प्लस आय बी इंटू वन प्लस झिरो आय घ्या. कोणता एलिमेंट भेटणार आहे? तोच भेटणार आहे ना. म्हणजे आयडेंटिटी तीच आलेली आहे. म्हणजे कर्नल ऑफ एफ मध्ये कोणाची आयडेंटिटी प्रेझेंट आहे? जस्ट सी स्टारची. म्हणून एफ इज वन वन. नाऊ कर्नल, सॉरी ऑन टू, टेक एनी एलिमेंट फ्रॉम जी. मॅपिंग कुठून कुठे? सी स्टार टू जी आहे ना. मग कुठला एलिमेंट घेतो आपण? सेकंड ग्रुपचा ए बी मायनस बी ए बिलॉंग्स टू जी. आता माहिती याचा डिटर्मिनंट काय असेल? ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर. तो काय लागणार आहे आपल्याला? नॉन झिरो लागणार आहे. म्हणजेच बघा, व्यवस्थित लक्ष देऊन ऐका फक्त. फ्रॉम सी स्टार टू जी इज अवर मॅपिंग. आणि जी कडे कोणते एलिमेंट आहे? असे सगळे मॅट्रिक्स ही प्रॉपर्टी सॅटिस्फाय करतायत ना ते. मग इथला कोणताही एलिमेंट साठी इथे एक एलिमेंट प्रेझेंट पाहिजे. तो एलिमेंट कोणता असणार आहे? ओके, असा असणार आहे. म्हणजे एफ ऑफ ए प्लस आय बी इज इक्वल्स टू काय भेटलं पाहिजे आपल्याला? इथला कोणताही एलिमेंट घ्या. मग समजा मी हा एक एलिमेंट घेतला ए बी मायनस बी ए,
त्याने कोणती प्रॉपर्टी सॅटिस्फाय केली पाहिजे, ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर इज नॉट इक्वल्स टू झिरो. याचा अर्थ काय होतो, ए इज नॉट इक्वल्स टू झिरो ऑर बी इज नॉट इक्वल्स टू झिरो. जर असं असेल, ए इज नॉट इक्वल्स टू झिरो ऑर बी इज नॉट इक्वल्स टू झिरो असेल, तर ए प्लस आय बी कुठे जाणार आहे, मग सी स्टार मध्ये प्रेझेंट होणार का, कारण की याच्यावरनं काय लक्षात येतंय की दोघं ऍट ए टाइम झिरो नसणार आहे. दोघं ऍट ए टाइम झिरो असते तर काय झालं असतं, हा पण झिरो झाला असता ना. हा जर झिरो झाला असता तो सी स्टार मध्ये प्रेझेंट राहावं लागलं असतं, पण सी स्टार कडे झिरो आहे का, नाही. दोघं ऍट ए टाइम झिरो नसल्यामुळे हा जो ए प्लस आय बी एलिमेंट आहे तो कुठे जाणार आहे, सी स्टार मध्ये प्रेझेंट असणार आहे. म्हणून आपण कसं म्हणू शकतो, एफ ऑफ ए प्लस आय बी इज इक्वल्स टू ए बी मायनस बी ए. म्हणजे हा असा एलिमेंट पाहिजे जेणे हा मॅट्रिक्स तर दिलाच पाहिजे, प्लस ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर काय असला पाहिजे, नॉन झिरो. बट माहिती आहे की कॉम्प्लेक्स नंबर मधून आपण ऑलरेडी झिरो काढून टाकला होता. झिरो काढून टाकला होता म्हणजे ए आणि बी दोघं ऍट अ टाइम झिरो असतील का, नाही. कोणाला तरी एकाला नॉन झिरो व्हावं लागेल ना. मग समजा ए जर नॉन झिरो असेल तर हा ए मिळून काय होऊन जाईल, ए स्क्वेअर होऊन जाईल, म्हणजे ही टर्म नॉन झिरो भेटणार आहे. समजा बी जर नॉन झिरो असेल तर ही टर्मचा प्रॉडक्ट जो आहे मायनस बी इंटू बी काय होऊन जाईल, ही टर्म जी आहे ती काय होऊन जाईल, नॉन झिरो होऊन जाईल. म्हणजे ती ऑलरेडी प्रत्येक वेळी जी मध्ये काय असणार आहे, प्रेझेंट असणारच आहे. हेन्स एफ इज ऑन टू. सो फ्रॉम वन टू अँड थ्री एफ इज अँड आयसोमॉर्फिझम. दॅट्स ऑल फॉर नाऊ. नाऊ इन नेक्स्ट लेक्चर वी विल कम्प्लीट अवर चॅप्टर. थँक्यू.